3. कफ किंवा खोकला. जनावरांमधील खोकल्याच्या उपचाराकरता लागणारे साहित्य. अडुळसा म्हणजे खोकली 1 पान, तुळस पान 1 मूठभर, लसूण 5 कळ्या, हळद पावडर 10 ग्राम, काळी मिरी 10 ग्राम, गूळ गरजेप्रमाणे. विधी: काळी मिरी 15-20 मिनिटं पाण्यात भिजत ठेवावी व वेगळी पिसून घ्यावी. बाकीच्या मिश्रणात मिसळून परत पिसून घ्यावी आणि त्यात गूळ मिसळून त्याची पेस्ट बनवावी. वापर: खोकला बरा होईपर्यंत 2-3 मात्रा दररोज चाटण स्वरूपात देत राहा.